बिलबदल सांखळी हांणी 5व्या सत्तरी मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन वाळपय बिंबल हांगा केल्ले। साहित्याचेर साहित्यिकांनी मोलादीक अशी भाशणां केली। पर्यावरण मोगी तशेंच साहित्यकार राजेंद्र केरकरान बरें उलोवप केलें। साहित्य संमेलनाक बरेचशा साहित्यीक मोग्यांची हाजिरी आशिल्ली। वाळपयच्यान आरडेक्स गोवा खातीर निलेश परवार। काम करत आलोय त्या वेळेला माझ्यामध्ये कथा, नाट्य, कविता हे साहित्य लेखन करण्याची उर्मी होती। परंतु कालांतराने मी असं ठरवलं की बोरकरांनी सांगितलेलं हिरवळ आणि क पाणी तेथे स्फूर्ती मधला गाणी हा जो विचार आहे तो जर जगला पाहिजे तर त्याच्यासाठी जंगल सुरक्षित राहिलं पाहिजे। आणि म्हणून मी माझं साहित्यिक जे जीवन आहे त्याचा त्याग केला पूर्णपणे आणि एकच ध्यास माझ्या मनामध्ये निर्माण केला, तो म्हणजे पर्यावरणाचं संवर्धन। आणि त्यासाठी आजपर्यंत मी लिखाण करत आहे। वेगवेगळ्या भाषांमध्ये मी लिहितो होतो आहे आणि योगायोगानं का असे ना त्या ठिकाणी उपस्थित राहण्याचं, साक्षीदार होण्याचं भाग्य मला त्या ठिकाणी लाभलं आहे। खूप आनंदाची गोष्ट म्हणजे व्यासपीठावर ज्या व्यक्ती आहेत त्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी स्वतःची वेगळी नाममुद्रा उमटवलेली आहे। विशेषतः आमचे मित्र राजेंद्र केरकर, त्यांची बरीच ओळख करून दिलेली आहे। परंतु गोमंतकामध्ये विचार ऐकवणारे खूप आहेत, विचार जगणारी माणसं कमी आहेत। ते विचार जगता येतात याचं जिवंत उदाहरण राजेंद्र केरकर आहे।